झालं सर. जे कार्बोहायड्रेट्स असतात त्या कार्बोहायड्रेटचं काय होतं तर ॲरोबिक रेस्पिरेशन होऊ शकतं, अनॲरोबिक रेस्पिरेशन होऊ शकतं आणि त्यातल्या प्रोसेसेस आपण शिकलो. नंतर प्रोटीन्स असतात, त्या प्रोटीन्सचा आपल्या शरीरामध्ये काय सहभाग असतो ते शिकलो. आता तिसरं म्हणजे लिपिड्स. लिपिड म्हणजे फॅट, ज्यांना आपण स्निग्ध पदार्थ असं मराठीमध्ये म्हणतो. तर ह्या लिपिडचं डेफिनेशन काय आहे? सबस्टन्सेस फॉर्म बाय स्पेसिफिक केमिकल बॉन्ड बिटवीन फॅटी ॲसिड्स अँड अल्कोहोल आर कॉल्ड लिपिड्स. फॅटी ॲसिड्स आणि अल्कोहोल यांच्यामध्ये केमिकल बॉन्ड तयार होऊन जे पदार्थ बनतात त्यांना आपण लिपिड असं म्हणतो. आता हे फॅटी ॲसिड किंवा फॅट ह्याचे सोर्सेस काय आहेत आपल्या अन्नामध्ये? तर ज्या काही तेलबिया खातो आपण, म्हणजे जे काही तेल खातो, हो की नाही, लाईक व्हेजिटेबल ऑइल, मग ते शेंगदाण्याचं असेल किंवा मग ते तिळाचं असेल किंवा ते राईस ब्रानचं असेल, सनफ्लॉवर असेल, ऑलिव्हचं असेल. तर हे जे सगळे ऑइल्स आहेत या ऑइल्सपासून आपल्या शरीराला फॅट मिळतात. त्याचप्रमाणे जे ॲनिमल फॅट्स आहेत, ॲनिमल फॅट म्हणजे आपण दूध पितो किंवा तूप खातो, हे सगळे ॲनिमल फॅट्स आहेत. अशाच प्रकारे जर मासे खाल्ले तर त्यातलेही फॅट्स आपल्याला मिळतात. म्हणजे ॲनिमल फॅट आणि प्लॅन्टकडनं मिळणारे फॅट हे आपल्या अन्नामध्ये असतात. डायजेशन ऑफ लिपिड कन्झ्युम बाय अस इज नथिंग बट कन्व्हर्जन इंटू फॅटी ॲसिड्स अँड अल्कोहोल. मग ॲनिमल फॅट, प्लॅन्ट फॅट जे असतात ते आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीममधनं जात असताना त्यांच्यावरती केमिकल रिॲक्शन्स होतात आणि सर्टिफिकेट ज्यापासून फॅटी ॲसिड्स आणि अल्कोहोल तयार होतात. फॅटी ॲसिड्स आर ॲब्झॉर्ब्ड अप अँड डिस्ट्रीब्युटेड एव्हरीवेअर विदिन द बॉडी. या फॅटी ॲसिड्सचं पण काम असतं, म्हणजे प्रत्येक सेलमध्ये लिपिड आणि प्रोटीन यांच्यापासून अनेक पदार्थ बनतात. उदाहरणार्थ सेल मेम्ब्रेन जे असतं, सेल मेम्ब्रेन किंवा प्लाझ्मा मेम्ब्रेन ज्याला म्हणतो, त्याकरता फॉस्फोलिपिड असतात. फॉस्फोलिपिड्स आर इसेन्शियल फॉर प्रोड्युसिंग प्लाझ्मा मेम्ब्रेन. आणि हे जे फॉस्फोलिपिड्स आहेत ते या फॅटी ॲसिडपासून बनलेले असतात. बिसाइड फॅटी ॲसिड्स आर यूज फॉर प्रोड्युसिंग हार्मोन्स लाईक प्रोजेस्टेरॉन, इस्ट्रोजेन, टेस्टोस्टेरॉन, ॲल्डोस्टेरॉन एक्सेट्रा. नंतरच्या सेक्शनमध्ये जे आपण व्हिटॅमिन शिकू त्यापैकी काही व्हिटॅमिन हे फॅट सोल्युबल असतात. तर तिथे देखील या फॅटचा उपयोग होतो त्या व्हिटॅमिनना ॲब्झॉर्ब करण्याच्या वेळेला. फॅटपासून एनर्जी पण तयार होऊ शकते. वी गेट 9 किलो कॅलरी ऑफ एनर्जी फ्रॉम ईच ग्रॅम ऑफ लिपिड्स. लिपिड म्हणजेच फॅट्स. एक्सेस ऑफ लिपिड आर स्टोर्ड इन ॲडिपोज कनेक्टिव्ह टिश्यू ऑफ द बॉडी. त्याचे जास्तीचे जे लिपिड असतात त्याला आपण जाड होणं म्हणतो, हो की नाही. म्हणजे साधारण वयाच्या 18व्या वर्षापर्यंत आपल्या शरीराची वाढ होत असते, म्हणजे स्नायू आणि हाडं यांचं वजन वाढत असतं. पण ॲडल्टहूडमध्ये आफ्टर द एज ऑफ 18 जे काही वेट गेन होतं ते सगळं या फॅटमुळे असतं. म्हणजे आपण जे अनावश्यक आणि जास्त अन्न खातो आणि विशेषतः जर आपण फास्ट फूड खात असू त्याच्यामध्ये फॅटचं प्रमाण खूप जास्त आहे, तर ते सगळे फॅट या ॲडिपोज टिश्यूमध्ये साठवले असतात. तर अशा प्रकारे या लिपिडचं वर्णन आहे. त्याच्यामध्ये लिपिडचं डेफिनेशन लक्षात ठेवायचं, नंतर त्यांचा उपयोग लक्षात ठेवायचा. उपयोग काय आहे की फॉस्फोलिपिड्स असतात ते प्लाझ्मा मेम्ब्रेन बनवण्याकरता उपयोगी पडतात. हार्मोन काही बनवण्यासाठी लाईक प्रोजेस्टेरॉन, इस्ट्रोजेन, टेस्टोस्टेरॉन, ॲल्डोस्टेरॉन फॅटचा उपयोग होत असतो. एनर्जी मिळण्यासाठी सुद्धा या फॅटचा उपयोग होऊ शकतो. म्हणजे आपण ॲरोबिक रेस्पिरेशनमध्ये असाही एक पाथवे बघितला होता की जर कार्बोहायड्रेट्स आपल्या शरीराला आवश्यक प्रमाणात मिळाले नाहीत तर फॅट्स बर्न करून देखील एनर्जी मिळवता येऊ शकते. म्हणजे ॲसिटिल को एन्झाईम हे निर्माण करण्यासाठी एकतर कार्बोहायड्रेटवरती ग्लायकोलिसिस ची प्रोसेस व्हायला लागते किंवा मग या फॅटपासून सुद्धा ॲसिटिल को एन्झाईम बनू शकतं. म्हणजे जे काही वेट लॉसचे जे सगळे कार्यक्रम असतात त्याच्यामध्ये हेच केलं जातं की ते जे फॅट असतात ते फॅट बर्न केले जातात की जे ॲडिपोज कनेक्टिव्ह टिश्यूमध्ये साठवून ठेवलेले असतात.
तर हे झालं फॅटबद्दल. मेनी टाइम यू कॅनॉट हीट हॉट फूड ड्यू टू इन्फ्लेमेशन और अल्सरेशन इन माउथ. सम पर्सन एक्सपिरियन्स डिफिकल्टी इन नाईट व्हिजन. आता हे लहानपणी कधीतरी 6वीमध्ये 7वीमध्ये शिकला असणार की कुठल्या व्हिटॅमिनच्या अभावी कुठले रोग होतात. तर व्हिटॅमिन एची जर आपल्या आहारामध्ये कमतरता असेल तर व्हिटॅमिन एच्या अभावी रातांधळेपणा म्हणजे नाईट ब्लाइंडेडनेस नावाचा रोग होतो. अशा माणसाला जो ब्राईटनेस कमी असेल अशा ठिकाणी वस्तू त्याला नीट दिसू शकत नाहीत. पण हे जर उजेड भरपूर असेल तर मात्र तो त्या वस्तू चांगल्या रीतीने बघू शकतो. म्हणजे चष्मा लावून सुद्धा हा नाईट ब्लाइंडेडनेस हा क्युअर होणार नाही, कारण हा त्याचा ऑप्टिकल प्रॉब्लेम नसतो, हा त्याचा बायोलॉजिकल प्रॉब्लेम असतो. की जे रॉड सेल्स असतात, आपण ते नंतर ऑप्टिक्समध्ये शिकू, की जे ब्राईटनेस सेन्स करतात ते वीक झाल्यामुळे म्हणा किंवा त्यांना ते न्यूट्रिएंट न मिळाल्यामुळे म्हणा ते कमी ब्राईट अशा ठिकाणी ॲक्टिव्ह राहू शकत नाही, कार्यरत राहू शकत नाही. पण नाईट ब्लाइंडेडनेस हा ए व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे होतो. तसंच बी व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे काही रोग होतात. त्यातला एक रोग आहे बेरी नावाचा, ज्याच्यामध्ये हाडं कमकुवत होतात. सी व्हिटॅमिनच्या अभावी एक स्कर्वी नावाचा रोग होतो. नंतर डी व्हिटॅमिनच्या अभावी काही रोग होतात. तर हे जे सगळे व्हिटॅमिन्स आहेत त्यांची देखील आपल्या शरीराला आवश्यकता असते. ते व्हिटॅमिन कोणकोणते आहेत किंवा मुळात हे व्हिटॅमिन्स म्हणजे काय? तर व्हिटॅमिन्स आर ग्रुप ऑफ हेट्रोजेनियस कंपाऊंड्स विच आर इसेन्शियल फॉर द प्रॉपर ऑपरेशन ऑफ व्हॅरियस प्रोसेसेस इन द बॉडी. म्हणजे असं कुठली विशिष्ट लाईफ प्रोसेस सांगता येणार नाही, पण नेमक्या एखाद्या ठिकाणी एखादं व्हिटॅमिन नसेल तर ती लाईफ प्रोसेस मग ॲफेक्ट होते. जसं की ए व्हिटॅमिनच्या अभावी म्हटलं की ते आपल्या डोळ्यामधले रॉड सेल असतात ते ॲफेक्ट होतात. तसेच बी व्हिटॅमिनच्या अभावी, सी व्हिटॅमिनच्या अभावी, ई आणि के व्हिटॅमिनच्या अभावी आपल्याला कुठले रोग होत असतात. हे 6 प्रकारच्या व्हिटॅमिनपैकी ए, डी, ई आणि के हे 4 व्हिटॅमिन आहेत ते फॅट सोल्युबल आहेत, आणि जे व्हिटॅमिन बी आणि सी आहेत ते वॉटर सोल्युबल आहेत. आता हे पण कुठेतरी आपल्याला गाळलेल्या ह्याच्यामध्ये किंवा मॅच द पेअरमध्ये येऊ शकतं, म्हणून आपण ते लक्षात ठेवलं पाहिजे. FADH2, NADH2 जे आपण ॲरोबिक रेस्पिरेशनमध्ये शिकलो, ते मॉलिक्यूल बनवण्यासाठी सुद्धा या व्हिटॅमिनची आवश्यकता असते. जसं की रायबोफ्लॅविन नावाचं केमिकल हे व्हिटॅमिन B2 असतं आणि निकोटिनामाइड हे व्हिटॅमिन B5 असतं. म्हणजे ही जी व्हिटॅमिन्स आहेत त्यांचा आपल्या शरीराला हा कुठे ना कुठेतरी उपयोग होत असतो आणि त्यांच्या अभावी वेगवेगळे रोग होतात. तर व्हॉट आर द सिम्पटम्स ऑफ डिसीजेस लाईक नाईट ब्लाइंडेडनेस, रिकेट्स, बेरी, न्यूरायटिस, पेलेग्रा, ॲनिमिया, स्कर्वी. तर हे सगळे रोग तू नंतर गुगल करू शकतोस, त्यांचे सिम्पटम बघू शकतोस आणि कुठल्या व्हिटॅमिन्सच्या अभावी हे रोग होतात याच्याबद्दल तू माहिती मिळवू शकतोस. कोएन्झाईम म्हणजे काय याची माहिती, हे आत्ता आपल्याला परीक्षे दृष्टीने उपयुक्त नसल्यामुळे आत्ता याचं एक्सप्लेनेशन मी करत नाही, मात्र हे तू नंतर सर्च करू शकतोस गुगलवरती. FMN म्हणजे काय, NAD म्हणजे काय, NADP म्हणजे काय, आणि कुठलं व्हिटॅमिन आपल्या शरीराला किती लागतं हे देखील शोधू शकतो. आता हे झालं व्हिटॅमिनबद्दल. पुढचं म्हणजे वॉटर. आपल्या शरीराला पाण्याची अत्यंत आवश्यकता असते. आपण उन्हाळ्यामध्ये अनेकदा ड्रायनेस इन माउथ म्हणजे तोंड कोरडं पडलं असं होतं, किंवा कधीकधी आपल्याला ORS सोल्युशन, ओरल रिहायड्रेशन सोल्युशनची आवश्यकता असते. जेव्हा स्वेटिंग जास्त होत असतं तेव्हा आपल्या शरीरातलं पाणी जे असतं ते पाणी निघून जातं आणि मग डिहायड्रेशनची वेळ येऊ शकते. किंवा जेव्हा आपलं पोट बिघडतं आणि लूज मोशन्स आणि व्हॉमिटिंग होत असतं तेव्हा देखील शरीरातल्या पाण्याचं प्रमाण कमी होत असतं. शरीरातल्या पाण्याचं प्रमाण कमी होणं हे अत्यंत सिरियस
अशा प्रकारचा सिम्पटम आहे. याचं कारण काय? याचं कारण आपलं 65 to 75% ऑफ आवर बॉडी इज मेड अप ऑफ वॉटर. म्हणजे आपल्याला दिसताना स्किन दिसते, हाडं दिसतात, मसल दिसतात, पण ह्या प्रत्येक सेलमध्ये फ्लुइड आहे. हां, सुमारे 70% इतकं वॉटर प्रत्येक सेलमध्ये आहे. तर आपल्याला वाटतं की आपलं शरीर हे सॉलिड म्हणजे स्थायूरूप आहे, पण ते जास्तीत जास्त लिक्विड आहे. ऑलमोस्ट 65 to 70% ऑफ द बॉडी इज मेड अप ऑफ वॉटर. ईच सेल हॅज 70% ऑफ वॉटर बाय वेट. ब्लड प्लाझ्मामध्ये तर 90% वॉटर असतं. तर त्याच्यामुळे सगळ्या सेलचं फंक्शनिंग, अर्थात सगळ्या शरीराचं फंक्शनिंग हे शरीरातल्या वॉटर लेव्हलवरती अवलंबून असतं. आपण दिवसातनं 1 ते 2 लिटर इतकी युरिन एक्सक्रीट करत असतो आणि साधारण तेवढंच पाणी रोज आपण कन्झ्युम करत असतो आणि त्यातनं आपल्या शरीरातली वॉटर लेव्हल आपण कॉन्स्टंट ठेवत असतो. मात्र मगाशी जसं म्हटलं की आपल्याला उलट्या होत असतील, जुलाब होत असतील, तर शरीरातलं पाण्याचं प्रमाण हे अचानक कमी होतं आणि मग आपल्याला डिहायड्रेशनचा त्रास जाणवू शकतो. आणि म्हणून ते मग ORS किंवा ओरल रिहायड्रेशन सोल्युशन आपल्याला घ्यायला लागतं. तर आपल्याला वाटेल की अरे पाण्याचा काय उपयोग शरीराला? तर असं नाही आहे. वॉटर इज अन इसेन्शियल न्यूट्रिएंट टू द बॉडी अँड अ लिटिल लॉस ऑफ वॉटर कॅन डिस्टर्ब ऑल द फंक्शन्स ऑफ द बॉडी. आता ह्याच प्रकारे आपल्याला फायबर पण गरजेचे असतात. फायबर म्हणजे तंतुमय पदार्थ. आता हे तंतुमय पदार्थ खरं तर आपलं शरीर डायजेस्ट देखील करू शकत नाही. म्हणजे त्याच्यातनं मिळणाऱ्या न्यूट्रिएंटचा आपल्या शरीराला काही उपयोग नसतो. पण तरी देखील हे फायबर उपयोगी का? बिकॉज दे हेल्प इन डायजेशन ऑफ अदर सबस्टन्सेस. ते इतर पदार्थांचं डायजेशन करायला मदत करतात. तसंच ते इजेशन करायला म्हणजे आपलं पोट साफ व्हायला देखील ते अत्यंत उपयोगी असतात. तर फायबर कुठनं मिळतात आपल्याला? तर लिफी व्हेजिटेबल, फ्रूट, सिरियल्स यांच्यातनं फायबर मिळतात. मग इथे आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की होल व्हीट आणि रिफाईंड व्हीट म्हणजे थोडक्यात कणी मैदा, हो की नाही, किंवा ब्रेडमधला व्हाईट ब्रेड आणि ब्राऊन ब्रेड. ह्याच्यामध्ये तो ब्राऊन ब्रेड जास्त न्यूट्रिशियस आहे कारण त्याच्यामध्ये फायबर आहेत. आणि तो जर व्हीटचं जे आउटर कव्हरिंग आहे ते जर काढून टाकलेलं असेल आणि आतल्या दाण्याचं पीठ केलं, त्याला आपण म्हणतो रिफाईंड व्हीट फ्लोअर किंवा मैदा. तर या मैद्यामध्ये हे फायबर्स नसतात आणि त्याच्यामुळे असा मैदा खाणं हे आरोग्यदृष्ट्या अतिशय वाईट समजलं जातं. तर अशा रीतीने फायबरची देखील आपल्या शरीराला आवश्यकता असते. तर असे हे 6 प्रकारचे न्यूट्रिएंट्स. आत्ता नुसतं आहे की ते फ्लोचार्ट काढतो म्हणजे आपल्याला ते रिव्हिजन होईल आपले की न्यूट्रिएंट कुठले कुठले बघितले आपण. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण न्यूट्रिएंट बघितलं म्हणजे कार्बोहायड्रेट्स. नंतरचा न्यूट्रिएंट बघितला तो म्हणजे प्रोटीन्स. नंतर आपण बघितला लिपिड्स म्हणजे फॅट्स. मग बघितला व्हिटॅमिन्स. मग आपण बघितलं वॉटर. सगळ्यात शेवटी बघितला फायबर्स. तर असे 6 प्रकारचे न्यूट्रिएंट आहेत. मग कार्बोहायड्रेटमध्ये पुन्हा ॲरोबिक रेस्पिरेशन आणि अनॲरोबिक रेस्पिरेशन, हो की नाही. प्रोटीनमध्ये वेगवेगळे अमिनो ॲसिड शिकलो आपण. लिपिडचे उपयोग शिकलो. व्हिटॅमिनमध्ये A, B, C, D, E आणि K असे व्हिटॅमिन बघितले. वॉटर आणि फायबर. तर हे सगळं मिळून आपण न्यूट्रिशन ही लाईफ प्रोसेस ह्याच्यामध्ये शिकलो. अत्यंत आवश्यक अशी लाईफ प्रोसेस आहे, ज्यातनं आपल्याला एनर्जी मिळते अशी ही लाईफ प्रोसेस आहे. तर न्यूट्रियनच्या पुढची लाईफ प्रोसेस आहे ती म्हणजे सेल डिव्हिजन. आता खरं म्हणजे या 2 लाईफ प्रोसेसेसचा एकमेकांशी तसा संबंध काही नाही, पण दोघी लाईफ प्रोसेस आहेत या अर्थ ज्यांना इथे एकत्र केलेलं आहे.
सेल डिव्हिजन म्हणजे काय? तर सेल डिव्हिजन म्हणजे एका सेलपासून 2 सेल तयार होणं. आता एका सेलपासून 2 सेल होणं ही प्रक्रिया कुठे कुठे होत असते? तर अनेक ठिकाणी होत असते. जेव्हा एखादी जखम होते, आपल्याला लागतं आपल्याला, तर ती जखम अशीच कायम राहते का ती जखम नंतर आपोआप बरी देखील होते? बरी होते थोड्या वेळाने. बरी होते थोड्या वेळाने, म्हणजे काही दिवसांनी तिथे काहीच त्याच्या खाणाखुणा राहत नाहीत. म्हणजे तिथे नवीन स्किन यायला पाहिजे, तिथे नवीन ब्लड व्हेसल तयार व्हायला पाहिजेत. तर ही सगळी प्रक्रिया जेव्हा होते, म्हणजे हिलिंग ऑफ द वुंड असं म्हणूया, जखम बरी होणं, याच्यामध्ये नवीन सेलची निर्मिती करायला लागते. तसंच जी आपली वाढ होत असते, म्हणजे जेव्हा काय मनुष्य प्राणी नुकताच जन्माला आलेला असतो, तेव्हा त्याची उंची जेमतेम काही इंच आणि वजन 2 ते 3 किलो असतं. पण त्याच्यानंतर जसं म्हटलं की वयाच्या 18 वर्षापर्यंत हाडांची वाढ होत असते, स्नायूंची वाढ होत असते, उंची वाढत असते, हार्ट वाढत असतं, लंग्स वाढत असतात. तर ही जी सगळी ग्रोथ आहे, ही जी सगळी वाढ होते आहे, त्या वाढीमध्ये देखील नवीन सेलची निर्मिती व्हायला पाहिजे, बरोबर. म्हणजे ग्रोथ इज द सेकंड. म्हणजे आतापर्यंत आपण कुठले पॉईंट बघितले? एक तर बघितलं हिलिंग ऑफ द वुंड किंवा हिलिंग ऑफ द इंजुरी, याच्यामध्ये नवीन सेल तयार व्हायला पाहिजेत. हिलिंग ऑफ इंजुरी. दुसरी ग्रोथ जेव्हा बॉडीची होते तेव्हा नवीन सेल तयार व्हायला पाहिजेत. अजून एक प्रोसेस आहे, ती म्हणजे स्टेम सेलपासून नवीन सेल तयार होणं. तर स्टेम सेल काय प्रकार आहे आपण नंतर शिकूच पुढल्या चॅप्टरमध्ये, की जेव्हा झायगोट तयार होतो इन सेक्शुअल रिप्रोडक्शन, व्हेन द झायगोट इज फॉर्म्ड, इट्स अ सिंगल सेल, आणि त्याच्यानंतर एक पेशीचा गोळा बनतो त्याच्यापासून सेल डिव्हिजननी, त्याला एम्ब्रिओ म्हणायचं. आणि या एम्ब्रिओमध्ये मग स्टेम सेल तयार होतात. आणि या स्टेम सेलचं वैशिष्ट्य असं असतं की या स्टेम सेलपासून मग नंतर वेगवेगळ्या प्रकारच्या सेल तयार होतात. तर ह्या स्टेम सेल तयार होणं, यात देखील सेल डिव्हिजनची आवश्यकता असते. तर हे जे 3 केसमध्ये जी सेल डिव्हिजन होते, या 3 प्रकारामध्ये, म्हणजे वुंड हिलिंग, ग्रोथ आणि स्टेम सेल्स, ह्या तिघांमध्ये सेल डिव्हिजन ज्या प्रोसेसनी होते त्याचं नाव आहे मायटोसिस. या प्रोसेसचं नाव आहे मायटोसिस. तर ही मायटोसिस सेल डिव्हिजन आपण शिकणार आहोत. या व्यतिरिक्त रिप्रोडक्टिव्ह सेल ज्या प्रक्रियेद्वारे तयार होतात, फक्त एकच, रिप्रोडक्टिव्ह सेल्स. जसं की मेल रिप्रोडक्टिव्ह सेलला स्पर्म सेल असं म्हणतात आणि फिमेल रिप्रोडक्टिव्ह सेलला एग सेल असं म्हणतात. तर ह्या सेलच्या निर्मितीमध्ये सेल डिव्हिजन ज्यांनी होते त्याला मायोसिस असं नाव आहे. तशा प्रकारे मायटोसिस आणि मायोसिस या 2 प्रकारच्या सेल डिव्हिजन्स आहेत, ज्या आपण ह्या सेक्शनमध्ये शिकणार आहोत. So what happened to the cells of injured tissue? The new cells are formed. What happened during healing of wound? New cells are formed. What happened when flowers are plucked from the tree? Again तिथे पण नवीन सेल तयार होतात आणि ते फूल तोडल्यामुळे जी खूण उत्पन्न झालेली असते ती कालांतराने मिटून जाते. हाऊ डज द ग्रोथ ऑफ एनी ऑर्गॅनिझम अकर? त्याचं वेट वाढतं, वजन वाढतं, उंची वाढते, त्यावेळी नंबर ऑफ सेल वाढत जातात. हाऊ द न्यू इंडिव्हिज्युअल स्पेसिस इज फॉर्म रिप्रोडक्शनमध्ये. सो सेल डिव्हिजन इज वन ऑफ द व्हेरी इम्पॉर्टंट properties of the cell and living organism. Due to this property only a new organism is formed from existing one. A multicellular organism grows up and emaciated body can be restored. 2 प्रकारच्या सेल डिव्हिजन जसं बघितलं आपण, मायटोसिस आणि मायोसिस. मायटोसिस अकर्स इन सोमॅटिक सेल. आता सोमॅटिक सेल म्हणजे कुठल्या सेल? सोमॅटिक सेल म्हणजे सगळ्या नॉन रिप्रोडक्टिव्ह सेल. नॉन रिप्रोडक्टिव्ह. सोमॅटिक सेल्स आर नॉन रिप्रोडक्टिव्ह सेल. म्हणजे आपल्या हातामध्ये, पायामध्ये, हार्टमध्ये, ब्रेनमध्ये या सगळ्या सेल्स आहेत नॉन रिप्रोडक्टिव्ह, त्या सोमॅटिक सेल. स्टेम सेल म्हणजे आपण मी तुम्हाला सांगितलं की त्याच्यापासून नवीन सेल तयार होतात. न्यू सेल्स आर फॉर्म, न्यू टाइप्स ऑफ सेल आर फॉर्म.
न्यू टाइप्स ऑफ सेल आर फॉर्म. तर सोमॅटिक सेल आणि स्टेम सेल ह्या मायटोसिस या प्रक्रियेने डिवाइड होतात. आणि जर्म सेल ज्या असतात रिप्रोडक्टिव्ह सेल, जसं की मगाशी म्हटलं स्पर्म सेल मेल रिप्रोडक्टिव्ह सेल आणि एग सेल फिमेल रिप्रोडक्टिव्ह सेल, या मायोसिस प्रक्रियेद्वारे त्यांचं सेल डिव्हिजन होतं. सो बिफोर द स्टडी ऑफ सेल डिव्हिजन वी शुड नो द स्ट्रक्चरल ऑर्गनायझेशन ऑफ सेल दॅट वी हॅव स्टडीड अर्लियर. म्हणजे सेलला काय काय असतं, सेलला न्यूक्लियस असतं आणि सेलला वेगवेगळे सेल ऑर्गेनल्स असतात. सगळी सेल ही प्लाझ्मा मेम्ब्रेनच्या द्वारे डिलिमिट केलेली असते. न्यूक्लियसला न्यूक्लिअर मेम्ब्रेन असतं. न्यूक्लिअरच्या आतमध्ये जे DNA असतात दे आर इन द फॉर्म ऑफ क्रोमोझोम्स. जसं की माणसामध्ये 46 क्रोमोझोम्स आहेत, म्हणजे 23 पेअर्स ऑफ क्रोमोझोम्स आहेत. या क्रोमोझोममध्ये सगळी हेरिडेटरी इन्फॉर्मेशन स्टोअर केलेली असते. आणि जेव्हा सेल डिव्हाइड होते तेव्हा जसं न्यूक्लियसचं डिव्हिजन आवश्यक आहे, म्हणजे एका न्यूक्लियसपासून 2 न्यूक्लाय तयार होणं आवश्यक आहे, तसं बाकीच्या सेल ऑर्गेनलची सुद्धा डिव्हिजन होणं आवश्यक आहे. नवीन सेल ऑर्गेनल निर्माण होणं सुद्धा आवश्यक आहे. तर अशा प्रकारे मग सेल डिव्हिजनचे 2 हिस्से पडतात, 2 भाग पडतात. एकाला म्हणायचं कॅरिओकायनेसिस आणि एकाला म्हणायचं सायटोकायनेसिस. What is karyokinesis? Karyokinesis is the nuclear division of the cell and cytokinesis is the cytoplasmic division of the cell. So ह्या 2 स्टेजेस असतात. त्यातलं कॅरिओकायनेसिस किंवा न्यूक्लिअर डिव्हिजन ही जास्त कॉम्प्लिकेटेड आहे. त्याच्यामध्ये पुन्हा 4 फेजेस आहेत, त्या आपण शिकणार आहोत. आणि सायटोकायनेसिस ही त्यानंतर होणारी एक प्रोसेस आहे. तर पहिल्यांदा क्रोमोझोम विषयी थोडीशी रिव्हिजन करूया. आपण 9वीमध्ये शिकलो होतो, आत्ताही आपण 10thमध्ये यांचा उल्लेख आला होता फर्स्ट चॅप्टरमध्ये, की अशा प्रकारे हे 2 सिस्टर क्रोमॅटिड्स आहेत ना. एकाच क्रोमोझोमचे हे 2 सिस्टर क्रोमॅटिड्स आहेत. याला त्याचा पी आर्म असं म्हटलं आहे, याला त्याचा क्यू आर्म असं म्हटलं आहे. हा जो मधला त्यातला भाग आहे हा पण या सेल डिव्हिजनमध्ये महत्त्वाचा आहे. तर ह्याला सेंट्रोमियर असं नाव दिलं होतं मागच्या वर्षी आपण, सेंट्रोमियर. आणि हा DNA मॉलिक्यूल आहे थोडक्यात. तर हे असे क्रोमोझोम आहे. तर मायटोसिस, बरं आता इथे 2N क्रोमोझोम आहेत आपल्या पेशीमध्ये. हां, म्हणजे फॉर ह्युमन बिंग 46 आहेत. म्हणजे याचा अर्थ काय की 23 पेअर्स आहेत त्याच्यामध्ये, 23 पेअर. तर मायटोसिसमध्ये काय होतं आपण बघितलं की पहिल्यांदा कॅरिओकायनेसिस होतं. कॅरिओकायनेसिस म्हणजे न्यूक्लियसचं डिव्हिजन होतं. आणि नंतर सायटोकायनेसिस म्हणजे सायटोप्लाझमचं डिव्हिजन होतं. आता कॅरिओकायनेसिस कसं होतं, त्याच्यात 4 स्टेप कुठल्या, त्या आधी आपण वाचूया आणि मग एक ॲनिमेशन बघूया म्हणजे आपल्या लक्षात येईल. की पहिली म्हणजे प्रोफेज. प्रोफेजमध्ये काय होतं, प्रोफेजमध्ये कंडेन्सेशन ऑफ थिन थ्रेड लाईक क्रोमोसोम स्टार्ट. सगळे जे थिन आणि थ्रेड लाईक म्हणजे अतिशय असे पातळ असे जे सगळे धागे आहेत त्याला आपण क्रोमॅटिन फायबर म्हणतो. तर नाव नाही दिलं इथे, पण दे आर कॉल्ड क्रोमॅटिन फायबर्स. तर हे क्रोमॅटिन फायबर कंडेन्स व्हायला लागतात, एकत्र यायला लागतात आणि त्याच्यापासून शॉर्ट आणि थिक अशा प्रकारचे क्रोमोझोम्स तयार होतात. अँड दे स्टार्ट टू ॲपियर अलॉंग विथ देअर पेअर्स ऑफ सिस्टर क्रोमॅटिड. म्हणजे अशा प्रकारे 2 सिस्टर क्रोमॅटिड्स त्याच्यामध्ये निर्माण होतात. सेंट्रिओल्स डुप्लिकेट. सेलमध्ये सेंट्रिओल नावाचा जो पार्ट आहे त्याचा एकाचे 2 सेंट्रिओल होतात आणि ते सेलच्या 2 टोकाला 2 सेंट्रिओल जातात. ते नंतर आपल्याला कळेल सेंट्रिओलचं फंक्शन काय आहे. तर अशा प्रकारे हे बघितले 2 सेंट्रिओल 2 टोकाला गेलेले आहेत. नंतर मेटाफेज सुरू होते. मेटाफेजमध्ये काय होतं, न्यूक्लिअर मेम्ब्रेन कम्प्लिटली व्हॅनिशेस. न्यूक्लिअर मेम्ब्रेन निघून जातं. क्रोमोझोमचं कंडेन्सेशन कंप्लीट होतं. सिस्टर क्रोमॅटिड त्याला निर्माण होतात. सगळे क्रोमोझोम असतात ते इक्वेटोरियल प्लेनला अशा प्रकारे रांगेत येतात सगळे. दे आर अरेंज
पॅरलल टू इच अदर अलॉंग द इक्विटोरियल प्लेन. इक्विटोरियल प्लेनला ते सगळे असे पॅरलली एकमेकांना अरेंज होतात. आणि काय होतं, हे जे सेंट्रिओल्स म्हटलं मगाशी, सेंट्रिओल म्हणजे दोन टोकं म्हणूया सेलची. या सेंट्रिओलपासनं स्पिंडल फायबर नावाचे फायबर हे निर्माण होतात आणि ते मग त्या क्रोमोझोमकडे वाटचाल सुरू करतात. स्पेशल टाईप ऑफ फ्लेक्झिबल प्रोटीन फायबर्स कॉल्ड स्पिंडल फायबर्स आर फॉर्म बिटवीन द सेंट्रोमियर ऑफ ईच क्रोमोझोम अँड सेंट्रिओल. तर हे दोन सेंट्रिओल्स आहेत. दीज आर द टू सेंट्रिओल्स. आणि हे जे इथे आहेत प्रत्येक क्रोमोझोमला ते आहेत सेंट्रोमियर्स. तर प्रत्येक क्रोमोझोमचा सेंट्रोमियर आणि हे या दोन टोकांचे दोन सेंट्रिओल ह्यांच्यामध्ये ते प्रोटीनचे फायबर म्हणजे प्रोटीनचे धागे की ज्याला म्हणायचं स्पिंडल फायबर हे तयार होतात. ॲनाफेजमध्ये काय होतं पुढे, ॲनाफेजमध्ये इन ॲनाफेज सेंट्रोमियर स्प्लिट देअर बाय सिस्टर क्रोमॅटिड ऑफ ईच क्रोमोझोम सेपरेट. असे ह्याच्यातला एक सिस्टर क्रोमॅटिड हा सेंट्रोमियर आपल्याकडे खेचून घ्यायला सुरुवात करतो. दुसरा सिस्टर क्रोमॅटिड हा सेंट्रिओल आपल्याकडे खेचून घ्यायला सुरुवात करतो. असं सगळ्या क्रोमोझोमच्या बाबतीत होतं. म्हणजे एक सिस्टर क्रोमॅटिड एका साईडला आणि दुसरा सिस्टर क्रोमॅटिड दुसऱ्या साईडला, अशा प्रकारे त्या क्रोमोझोमची वाटणी होते, क्रोमोझोमची विभागणी होते. सेपरेटेड सिस्टर क्रोमॅटिड्स आर कॉल्ड डॉटर क्रोमॅटिड. मग आता या वेगळे झाल्यानंतर यांना म्हणायचं डॉटर क्रोमॅटिड्स ऑर द डॉटर क्रोमोझोम्स. द क्रोमोझोम being pulled appear like bunch of bananas. In this way, each set of the chromosome reach at the two opposite poles of the cell. मग अशा रीतीने ते खेचून घेतल्यानंतर हे जे क्रोमोझोम आहेत ते सेलच्या दोन साईडला असे गोळा होतात. सेलच्या दोन साईडला गोळा होतात. टिलोफेजमध्ये काय होतं, क्रोमोझोम विच हॅव रिच्ड ॲट द ऑपोजिट पोल्स ऑफ द सेल नाव स्टार्ट टू डिकंडेन्स. आता पुन्हा ते जे थिक आणि शॉर्ट अशा प्रकारचे क्रोमोझोम आहेत त्यांचं रूपांतर थिन आणि लांब अशा प्रकारच्या पुन्हा त्या क्रोमॅटिन फायबरमध्ये व्हायला लागतं. न्यूक्लियस भोवती न्यूक्लिअर मेम्ब्रेन येतं, न्यूक्लिओलस ॲपियर व्हायला लागतो आणि अशा प्रकारे टिलोफेजच्या शेवटी न्यूक्लियसचं डिव्हिजन हे पूर्ण झालेलं असतं. इन दिस वे कॅरिओकायनेसिस कम्प्लीट्स अँड सायटोकायनेसिस बिगिन्स. मग या ठिकाणी कॅरिओकायनेसिस संपलेलं असतं आणि सायटोकायनेसिस सुरू होतं. सायटोप्लाझम डिव्हाइड्स बाय सायटोकायनेसिस. ह्याच्यामध्ये सायटोप्लाझम आणि सेल ऑर्गेनलची वाटणी होते. ॲनिमल सेलमध्ये काय होतं की एक नॉच तयार होतो आणि तो नॉच असा खोल जात जातो आणि शेवटी एका सेलच्या दोन सेल होतात. या उलट प्लांट सेलमध्ये एक प्लेट, सेल प्लेट म्हणजे थोडक्यात सेल वॉल सारखा भाग, सेल प्लेट तयार होते आणि त्या सेल प्लेटमुळे ती सेल दोन सेलमध्ये त्याची विभागणी होते. तर अशा प्रकारे मायटोसिसची प्रक्रियेचा एक व्हिडिओ बघू आपण. मायटोसिस कुठे वापरलं जातं, रिस्टोरेशन ऑफ इमॅशिएटेड बॉडी, म्हणजे ज्या ठिकाणी जखम झाली आहे ती जखम बरी होताना, वुंड हिलिंग आणि फॉर्मेशन ऑफ ब्लड सेल एक्सेट्रा. स्टेम सेलमध्ये सुद्धा आपण बघितलं की मायटोसिस होतं. तर आता अशा प्रकारे मायटोसिसचं एक ॲनिमेशन हे तुला नंतर लिंक पण पाठवीन या व्हिडिओची की जी नंतर पण तू बघू शकशील. तर मायटोसिसची प्रक्रिया कशी होते, लेट अस सी. Cell division is required for an organism to grow,
mature, and maintain tissues. During the mitotic phase, a cell will undergo mitosis to form 2 new nuclei, and then divide to form 2 new individual cells during cytokinesis. Mitosis is the process of dividing the duplicated DNA of a cell into 2. हे बघ, इथे ते सगळे क्रोमोझोम तयार झाले आणि त्याच्या सिस्टर क्रोमॅटिड या सेलच्या 2 साइडला new nuclei. ओढल्या जात आहेत. Mitosis is split into distinct stages. The first stage is prophase. प्रोफेज, The DNA condenses, organizes, and the DNA classic condenses, chromosome structure organizes, appears. त्याच्यापासून सगळे क्रोमोझोम बनतात, त्याचे सिस्टर क्रोमॅटिड तयार होतात. Next comes prometaphase, where microtubules attach to the chromosomes. इथे हे जे स्पिंडल फायबर आहेत ते त्या सेंट्रिओलपासून निघाले आणि प्रत्येक क्रोमोझोमच्या सेंट्रीमियरला जाऊन चिकटले. This step is followed by metaphase, where the chromosomes align. सगळे क्रोमोझोम स्वतःला Metaphase is इक्विटोरियल followed प्लेन by मध्ये अरेंज anaphase, करतात. where the chromosomes अनाफेज separate. मध्ये सेपरेशन ऑफ सिस्टर क्रोमॅटिड Finally, आणि मग त्या telophase. सिस्टर क्रोमॅटिडच्या फायबरला आपण म्हणतो मग डॉटर क्रोमोझोम. Nuclear membranes reappear around the 2 न्यूक्लियर sets of मेम्ब्रेन chromosomes. रिफॉर्मेशन, न्यूक्लिओलस Mitosis is now रिफॉर्मेशन. complete. After mitosis, 2 new cells are formed by a process called नंतर cytokinesis. सायटोकायनेसिस तयार होतं. Mitosis is only one part of what is called the cell cycle. For many eukaryotic cells, a cell is duplicated every 24 hours. Most of the life of a cell is spent in interphase. Interphase consists of 3 stages called G1, S, and G2. G1, or gap 1, is the first growth stage of interphase. In ही G1, ग्रोथ स्टेज cell आहे, हे आपल्याला नाही बघायचं आहे. आपल्याला फक्त सेल जेव्हा डिव्हाइड During होते the first stage of mitosis, called prophase, we first see the classic chromosome structure. This occurs आधी through a क्रोमोझोम तयार condensation होतात. process. At the same time, Sister protein chromatid strands तयार called होतात. microtubules appear from the centrosomes in animals. Finally, the structure found within the nucleus, the nucleolus, disappears. न्यूक्लिओलस डिसॅपियर होतं. Next, न्यूक्लियर prometaphase मेम्ब्रेन begins डिसॅपियर when the होतं. nuclear membrane is broken down. At the same time, microtubule strands or spindle fibers are स्पिंडल born फायबर from the त्याच्यातनं centrosomes. उघडवतात, मायक्रोट्युबुल्स. These strands attach to a protein structure called the kinetochore. One kinetochore is attached to the centromere of each sister chromatid. प्रत्येक सिस्टर Next क्रोमॅटिडच्या comes सेंट्रोमियरला metaphase. During this they attach stage, the होतात. sister chromatids align along the center of the cell so that both मेटाफेज मध्ये ते chromatids face सगळे toward एका opposite इक्विटोरियल poles of the प्लेन मध्ये cell. स्वतःला अरेंज करतात. Now the sister chromatids are ready to be separated. सेपरेशन This सुरू होतं occurs त्यांचं. during anaphase through Anaphase shortening मध्ये of the microtubules attached to the kinetochores. Additionally, the poles of the cell move farther apart. अनाफेज मध्ये causing सेपरेशन सुरू होतं increased त्यांचं. separation of sister chromatids. At the end of anaphase, the sister chromatids have moved to the 2 ends of the cell. सिस्टर क्रोमॅटिड ते सगळे म्हणजे ते जे आता डॉटर क्रोमोझोम झाले ते एकत्र It is here येतात the components of the new आणि cells begin to त्यांच्यापासून नंतर appear. 2 न्यूक्लियस तयार होणार आहेत. At this point, the स्पिंडल फायबर fibers are डिसॅपियर broken होतात. up. A new nuclear membrane surrounds the chromosomes at the end of each cell, and the chromosomes uncoil and return to an uncondensed state. न्यूक्लियर मेम्ब्रेन तयार व्हायला लागतं. Mitosis is now complete. The formation of 2 न्यूक्लिओलस cells तयार is what होतं. remains. एका न्यूक्लियस ते 2 न्यूक्लियस Following होण्याची प्रक्रिया पूर्ण mitosis, the होते. cell undergoes a process called cytokinesis. सायटोकायनेसिस सुरू होतं. First, the cell is compressed by a contractile ring that divides the notch cell तयार in होतो. nearly equal halves. By now, the organelles in the cell have been replicated and are now divided between the 2 halves of the cell. This includes mitochondria, Golgi bodies, and the rough ER. सगळे सेल ऑर्गेनल पण रेप्लिकेट होतात. Chloroplasts. Once split, the 2 new cells are now fully in the G1 stage of तर interphase. अशा प्रकारे हे मायटोसिस ही सेल डिव्हिजन होते. एका सेलपासून 2 सेल बनण्याची जी प्रक्रिया आहे ती होते. मायटोसिस म्हणजे सेल ज्या असतात त्या नेहमी प्री एक्झिस्टिंग सेलपासूनच बनतात. अशी नव्याने सेल नाही तयार करत. जसं की आपण बेसनाचे लाडू बनवायचे असतील तर मग डाळीचं पीठ घेतलं, मग ते भाजलं, साखरेचा पाक केला, तुपामध्ये
आणि सगळे लाडू वळले. अशा इन्ग्रॅडियंटपासून जसे बेसनाचे लाडू बनू शकतात तसे इन्ग्रॅडियंट एकत्र येऊन कधीही नवीन सेल बनू शकत नाही. म्हणजे सेलचं न्यूक्लियस डिझाईन केलं, सायटोप्लाझम घेतलं, ऑर्गेनल वेगवेगळे डिझाईन केले आणि त्या सगळ्यांना एकत्र नांदायला लावलं. अशा प्रकारे सेल अशी नव्याने कधीच तयार होत नाही. सेल थिअरीमधलं फर्स्ट पॉस्च्युलेट असं आहे की ऑल सेल दे टेक बर्थ फ्रॉम द प्री एक्झिस्टिंग सेल्स. म्हणजे आधी अस्तित्वात असलेल्या सेलपासूनच नवीन सेल तयार होते. आणि म्हणून सेल डिव्हिजनची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. बिकॉज दिस इज द ओनली प्रोसेस बाय विच द न्यू सेल्स कॅन बी फॉर्म्ड. त्यातली ही फर्स्ट बघितली आपण मायटोसिस. मायटोसिसच्या म्हणजे तसे मायटोसिसचे दोन मुख्य भाग कॅरिओकायनेसिस आणि सायटोकायनेसिस. हो की नाही? कॅरिओकायनेसिस आणि सायटोकायनेसिस. ज्या कॅरिओकायनेसिसचे पुन्हा आपण 4 भाग बघितले, प्रोफेज, मेटाफेज, ॲनाफेज आणि टिलोफेज. आणि त्याचं आपण वर्णन बघितलं. नोट्स आहेत, त्या नोट्स आपल्याला त्याच्याप्रमाणे लिहायचे आहेत आणि ही सगळी प्रोसेस आपल्याला लक्षात ठेवायची. ठीक आहे. आता पुढचं म्हणजे मायोसिस. मायोसिस इज स्लाइटली डिफरंट दॅन मायटोसिस इन दॅट meiosis is the process by which the reproductive cells are made. आता इथे मायटोसिसमध्ये बघ काय झालं की मायटोसिसमध्ये पुराचा पुरा DNA कॉपी झाला. म्हणजे नवीन सेल जी होती ती एक्झॅक्ट कॉपी ऑफ द प्रिव्हियस सेल अशा प्रकारची होती. आपल्याला सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये असं अपेक्षित नसतं, असं अभिप्रेत नसतं. कारण व्हॅरिएशन हे सेक्शुअल रिप्रोडक्शनचं सगळ्यात महत्त्वाची अशी गोष्ट आहे. म्हणजे DNA चेंज होणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आता DNA चेंज का व्हायला पाहिजे? तर जे काही एन्व्हायरमेंटल कंडिशन असतात दे आर एव्हर चेंजिंग अँड टू सस्टेन दॅट ऑर्गॅनिझम इन द चेंजिंग एन्व्हायरमेंट द चेंजेस इन DNA आर ॲब्सोल्युटली नेसेसरी. मग ही व्हॅरिएशन आणण्यासाठी या मायोसिसमध्ये एक स्टेप ॲड होते अँड दॅट इज कॉल्ड रिकॉम्बिनेशन ऑर द क्रॉसिंग ओव्हर. ते म्हणजे काय ते आपण या प्रोसेसमध्ये शिकूच. पण आत्ता असं लक्षात ठेव की आपल्यामध्ये आपल्या आईवडिलांचेच क्रोमोझोम येतात. म्हणजे 46 क्रोमोझोम जे असतात त्यातले स्पर्म सेलमध्ये 23 क्रोमोझोम असतात आणि एक सेलमध्ये 23 क्रोमोझोम असतात. आणि जेव्हा फर्टिलायझेशन होतं स्पर्म सेल आणि एक सेलचं फर्टिलायझेशन होतं जेव्हा आणि झायगोट तयार होतो तेव्हा त्या झायगोटमध्ये पुन्हा 46 क्रोमोझोम हे एकत्र केले जातात. म्हणजे आपण आपले अर्धे क्रोमोझोम आईकडनं घेतलेले आहेत आणि अर्धे क्रोमोझोम आपण आपल्या वडिलांकडनं घेतलेले आहेत. पण असं जरी असलं तरी आपण आपल्या आईवडिलांची एक्झॅक्ट कॉपी असतो का? किंवा आपली सख्खी भावंड आपली एक्झॅक्ट कॉपी असतात का? नाही. वेगवेगळे दिसतं, वेगवेगळे कॅरेक्टर असतात. कधी कधी ते गमती जमती अशा होतात की आपण आपल्या आत्याचा काहीतरी गुण घेतो, आपल्या मावशीचा घेतो, आपल्या काकांचा घेतो, मामाचा घेतो. तर हे अशा प्रकारचे रिकॉम्बिनेशन की जे आपल्या आईवडिलांमध्ये आढळत नाहीत असे देखील काही जीन आपल्यामध्ये असतात. कारण ते आपल्या आईवडिलांमध्ये रेसेसिव्ह अवस्थेमध्ये असतात. मग असं का की त्यांच्यात रेसेसिव्ह आणि आपल्यात ते आपला प्रभाव दाखवतात? ह्याचं कारण जे क्रोमोझोम आपल्यामध्ये आलेले आहेत ती थेट आईवडिलांच्या क्रोमोझोमची कॉपी नाही आहे. तर आईवडिलांच्या क्रोमोझोमचे रिकॉम्बिनेशन आणि क्रॉसिंग ओव्हर होऊन नवीन क्रोमोझोम तयार झालेले आहेत. त्यामुळे जगातला प्रत्येक माणूस हा युनिक DNA आहे. याला अपवाद फक्त एकच आहे, ते म्हणजे आयडेंटिकल ट्विन. आयडेंटिकल ट्विन जर असतील ते नंतर आपण नेक्स्ट चॅप्टरमध्ये शिकू. आयडेंटिकल ट्विन हा एकच DNA शेअर करतात. पण ते सोडलं तर जगातल्या प्रत्येक माणसाचा DNA वेगळा आहे, युनिक आहे. याचं कारण आईवडिलांकडनं जरी आपल्यामध्ये हे क्रोमोझोम येत असले तर त्याच्यामध्ये रिकॉम्बिनेशन
आणि क्रॉसिंग ओव्हर होतं. हे कसं होतं आता उलटं करू. आधी आपण ॲनिमेशन बघू, कारण त्यात त्यांनी ते रिकॉम्बिनेशन क्रॉसिंग ओव्हर चांगलं रिप्रेझेंट केलं आहे, आणि मग ह्यातलं वर्णन वाचू. इथे आपल्याला फारच त्रोटक शब्दांमध्ये ह्या मायोसिस प्रक्रियेचं वर्णन दिलेलं आहे, आणि परीक्षेत आपल्याला तेवढंच लिहायचं आहे. पण समजून घेण्यासाठी आपण अजून एक हा व्हिडिओ बघूया. In this lesson, we'll explore the details of what happens during the phases of meiosis. Meiosis, sometimes called reduction division, is the type of cell division that produces gametes. By gametes, we mean sex cells, such गॅमेट म्हणजे स्पर्म सेल आणि एग सेल. as sperm cells in males and egg cells in females. Meiosis is broken down into two stages of cell division, called meiosis 1 and meiosis 2. Meiosis 1 has 4. आता मायोसिसमध्ये पण या सगळ्या फेजेस आहेत, प्रोफेज, मेटाफेज, ॲनाफेज, टिलोफेज, पण या दोनदा होतात. तर या का दोनदा होतात ते आपण बघूया. Phases: prophase 1, metaphase 1, anaphase 1, and telophase 1. And meiosis 2 also has 4 phases: prophase 2, metaphase 2, anaphase 2, and telophase 2. Let's look at what happens during meiosis 1. Prophase 1 starts with a diploid cell. प्रोफेज 1 सेम आहे, ते क्रोमॅटिन फायबर आहेत, ते क्रोमॅटिन फायबर कंडेन्स होणार आहेत, त्याच्यापासून थिक आणि शॉर्ट अशा प्रकारचे क्रोमोझोम तयार होणार आहेत. इथपर्यंत सगळं सारखं आहे. Its chromatin contains 2 uncoiled, spread out sets of chromosomes, one from each parent. After the DNA in the chromatin replicates, it condenses into the more familiar X-shaped chromosomes. The replicated DNA is the same in the identical सिस्टर क्रोमॅटिड जसं मागच्या मध्ये होतं तसं. sister chromatids of each chromosome. In a process called आता ह्याच्यापैकी ना काही क्रोमोझोम हे होमोलॉगस आहेत, म्हणजे हे जे दाखवले इथे आता 4च दाखवलेत, पण हे माणसाच्या शरीरामध्ये 46 क्रोमोझोम अशा प्रकारे दिसतील. तर ह्या 46 पैकी त्याच्यामध्ये 23 आहेत त्या जोड्या, पेअर्स आहेत, म्हणजे होमोलॉगस क्रोमोझोम आहेत, ते आता एकत्र येणार आहेत. लेट अस सी. synapsis. Each chromosome pairs up with and binds to its corresponding homologous chromosome, forming a tetrad. आता याला टेट्राड असं म्हटलंय. टेट्राड म्हणजे 4. आता हे 4 कुठनं आले, तर एक तर प्रत्येक क्रोमोझोमला सिस्टर क्रोमॅटिड झालाय, म्हणजे त्याचं एक प्रकारे रेप्लिकेशन झालंय, आणि असे रेप्लिकेशन झालेले 2 एकत्र आलेत, म्हणजे त्या पेअरमधले. म्हणजे आता इथे आता आपण म्हणू की 4n क्रोमोझोम आहेत. A tetrad is the group of 4 sister chromatids in paired homologous chromosomes. The chromosomes contain. आता बघ, आता इथे हे नीट लक्ष दे की रिकॉम्बिनेशन आणि क्रॉसिंग ओव्हर हे आता होणार आहे. In genetic information called genes. These genes were inherited from each parent. And different versions of the same gene on each chromosome are. डिफरंट व्हर्जन ऑफ सेम जीन म्हणजे काय, तर समजा आता हाईट हे जर आपण एक घेतलं कॅरेक्टरिस्टिक, तर हाईटशी संबंधित 2 जीन आपल्यामध्ये असणार ना, एक आईकडनं आलेलं, एक वडिलांकडनं आलेलं. तर असं एकाच प्रॉपर्टीचे जे 2 जीन, त्याला ॲलिलीज असं म्हणायचं. Called alleles. In a process called crossing over, chromatids from each homologous. तर अशा प्रकारे ते जे टेट्राड आहे त्याच्यामधल्या क्रोमोझोममध्ये क्रॉसिंग ओव्हर होतं, म्हणजे ॲज इफ आता इथे नवीन क्रोमोझोम तयार होत आहेत, हो की नाही. म्हणजे आईकडनं आलेला एक क्रोमोझोम आणि वडिलांकडनं आलेला एक क्रोमोझोम, हे दोन्ही एकत्र झाले आणि त्याच्यामध्ये आता रिकॉम्बिनेशन आणि क्रॉसिंग ओव्हर होऊन, म्हणजे त्यातले काही ॲलेलीज एक्सचेंज होत आहेत त्यांच्यामध्ये. This chromosome exchange segments of alleles. Also called recombination, crossing over randomly happens on every chromosome, resulting in different gene combinations. त्याच्यामुळे आता जे नवीन क्रोमोझोम तयार झाले त्यातलं जीन कॉम्बिनेशन एकदमच युनिक आहे ना. येस, तुला समजतंय? हो.
असं असतं. Yes, and this is why every person living in this world is unique. कारण त्याच्याकडे युनिक सेट ऑफ क्रोमोझोम आलेला आहे, जरी त्याच्यातला काही भाग त्याने आई वडिलांकडनं इनहेरिट केलेला असला तरी. This explains why every gamete is genetically different from every other gamete. Crossing over results in genetic variety in offspring. This is why children are different from their biological parents. त्यामुळे प्रत्येक सख्खी भावंड जरी असली तरी ती एकमेकांपासून वेगळी दिसतात, कारण त्यांचा DNA युनिक असतो. As well as from their biological siblings. Continuing on with prophase 1. हाच याच्यातला मुख्य आता डिफरन्स आहे. आता पुढचं आहे ते साधारण मायटोसिस सारखंच होईल, पण आता इथे एक लक्षात घेण्यासारखी अशी गोष्ट आहे की इकडे टेट्राड तयार झाले, त्यामुळे सेपरेशन कसं होतं बघूया आपण. The nuclear membrane disappears. The centrioles move to opposite ends of the cell, and spindle fibers fan out from them. Next, in metaphase 1, the homologous chromosomes line up at the equator and attach to spindle fibers from opposite poles. During anaphase 1, spindle fibers separate the homologous chromosomes. आता इथे ना होमोलॉगस क्रोमोझोम सेपरेट झाले, न की सिस्टर क्रोमॅटिड, हो की नाही. इथे क्रोमोझोम सेपरेट झाले. हा मायटोसिस पेक्षा वेगळा भाग आहे. हां, आता ह्याच्यातनं सिस्टर क्रोमॅटिड सेपरेट होणार, पण ते पुढल्या फेजमध्ये. In each tetrad and pull them to opposite poles of the cell. The cell enters telophase 1 with one chromosome from each homologous pair at separate poles. However, each chromosome still consists of sister chromatids. Keep in mind that each chromosome's sister chromatids are no longer identical because of the allele exchange that happened during crossing over. Then, spindle fibers disappear and the nuclear membrane reforms around the chromosomes. Finally, cytokinesis occurs. Meiosis 1 ends with two genetically different haploid daughter cells. आता इथे या ज्या दोन सेल तयार झाल्या त्याच्यामध्ये ऑलरेडी सिस्टर क्रोमॅटिड आहे, त्याच्यामुळे पुढल्या फेजमध्ये ते सिस्टर क्रोमॅटिड सेपरेट होऊन या दोनाच्या 4 सेल होतील. Haploid cell contains only one set of chromosomes consisting of paired sister chromatids. Both cells now enter the next stage, meiosis 2. However, unlike meiosis 1, DNA does not replicate before meiosis 2 begins. Once again, in prophase 2, the nuclear membrane disappears and spindle fibers fan out from the two sets of paired centrioles. During metaphase 2, the chromosomes in each cell line up at the equator and attach to spindle fibers from both poles. During anaphase 2, the sister chromatids of each chromosome separate and move to opposite poles. Once the sister chromatids separate, they are called chromosomes. Finally, during telophase 2, the spindle fibers disappear and nuclear membranes reform. And cytokinesis occurs in both cells. Meiosis 2 ends with 4 genetically different haploid daughter cells. आता बघ काय झालं, आता ह्याच्यामध्ये अर्धेच क्रोमोझोम असलेल्या 4 सेल तयार झाल्या आणि ह्या 4ही सेल एकमेकांपासून जेनेटिकली डिफरंट आहेत. या स्पर्म सेल असतील किंवा एक सेल असतील, बट दे आर जेनेटिकली डिफरंट फ्रॉम इच अदर. ॲट द सेम टाइम दे आर ऑल्सो जेनेटिकली डिफरंट फ्रॉम द पॅरेंट सेल. Each containing only one set of chromosomes. Some key points to remember about meiosis. It begins with a diploid cell. Meiosis only produces gametes. Gametes are genetically different haploid cells, sperm cells in males and eggs in females. Meiosis has 2 stages of cell division called meiosis 1 and meiosis 2. During meiosis 1, homologous chromosomes separate to produce 2 haploid cells, each containing chromosomes in the form of paired sister chromatids.
In meiosis II, the sister chromatids separate in both cells, becoming individual chromosomes. Cytokinesis of these cells produces 4 genetically different haploid gametes. And here are some key points to remember about prophase 1. The pairing of homologous chromosomes, called synapsis, occurs. Each pair of homologous chromosomes, consisting of 4 chromatids, is called a tetrad. During the process of crossing over, chromosomes in homologous pairs exchange segments of alleles. Crossing over results in genetic differences in gametes. All gametes produced by meiosis are haploid. सो अशा प्रकारे मायोसिस असतं. तर हे दोन्ही तुला व्हिडिओ पाठवेन मी आणि नंतर मग तू त्याच्यावरनं ते आणखीन एकदा बघ. तर मायोसिस 2 स्टेजमध्ये होतं, मायोसिस 1, मायोसिस 2. मायोसिस 1चं वैशिष्ट्य असं की त्याच्यामध्ये रिकॉम्बिनेशन किंवा क्रॉसिंग ओव्हर प्रोफेज 1च्या आणि त्याला पॅचिटीन नावाचं त्या फेजला नाव आहे, कारण पुढे त्या गाळलेल्या जागेमध्ये आलेलं आहे, नोट्समध्ये त्याचं नाव दिलं आहे लिहून. तर त्या फेजमध्ये रिकॉम्बिनेशन आणि क्रॉसिंग ओव्हर होतं आणि त्याच्यानंतर होमोलॉगस क्रोमोझोम तयार होतात आणि ते 2 भागात विभागले जातात. जे मायोसिस 2 आहे इट इज एक्झॅक्टली लाईक मायटोसिस. त्याच्यामध्ये 2 हॅप्लॉइड डॉटर सेल तयार होतात देन आणि मग त्याच्यामध्ये शेवटी 4n हॅप्लॉइड डॉटर सेल्स आर फॉर्म. म्हणजे त्या 2 सेलपासून 4 सेल तयार होतात. सो ड्युरिंग सेल डिव्हिजन क्रॉसिंग ओव्हर अकर बिटवीन द होमोलॉगस क्रोमोझोम देअर बाय गॅमॅटिक रिकॉम्बिनेशन. म्हणजे आधी इथे 2nचं 4n होतं याच्यामध्ये मायोसिसमध्ये 2nचं आधी 4n होतं आणि त्या 4nपासून मग n क्रोमोझोम असलेल्या 4 हॅप्लॉइड डॉटर सेल तयार होतात. आणि यांचं वैशिष्ट्य असं की या 4ही सेल एकमेकांपासून जेनेटिकली वेगळ्या असतात. दे आर जेनेटिकली डिफरंट फ्रॉम ईच अदर ॲट द सेम टाईम दे आर ऑल्सो genetically different from the parent cell, and this is the basis of the diversity that we see in the sexually reproducing animal. ॲक्टिव्हिटी दिली आहे की कांद्याच एक ओनियन घेतला, तो पाण्यात ठेवला, त्याच्या रूटची वाढ होऊन दिली आणि मग त्या वाढलेल्या रूटचं जर आपण मायक्रोस्कोप खाली जर निरीक्षण केलं तर तिथे अशा प्रकारच्या सेल डिव्हिजनच्या वेगवेगळ्या स्टेजेस आपल्याला दिसतात. की इथे आपल्याला एक सेल दिसते, मग इथे ते क्रोमोझोम तयार होण्याची प्रक्रिया दिसते, नंतर इथे आपल्याला ते स्पिंडल फायबर तयार झालेले दिसत आहेत, मग इथे ही त्या मेटाफेजमध्ये ते सेपरेशन दिसत आहे. अशा प्रकारे वेगवेगळ्या फेजेस आहेत. तर व्हॉट डू यू मीन बाय अ डायप्लॉइड सेल? की द सेल हॅविंग द क्रोमोझोम्स इन पेअर्स. करेक्ट. सो इन ह्युमन बिंग 46 क्रोमोझोम असलेली सेल म्हणजे डायप्लॉइड सेल. मग हॅप्लॉइड म्हणजे काय? ओनली हाफ नंबर ऑफ क्रोमोझोम्स आर प्रेझेंट. व्हॉट डू यू मीन बाय होमोलॉगस क्रोमोझोम? क्रोमोझोम हॅविंग सिमिलर जीन्स आर कॉल्ड homologous chromosome. Whether the gametes are diploid, the gametes are always haploid. How are the haploid cell formed? By the process of meiosis. What is the importance of haploid cell? Haploid cells are genetically different from each other and they are also genetically different from their parent cell. तर अशा प्रकारे हा चॅप्टर आहे. चॅप्टरचा एक्झरसाइज आहे. एक्झरसाइजचे काही क्वेश्चनचे आन्सर आपल्याला आपल्या ग्रुपवर पण सांगितलेले आहेत. ते सोडवायचा प्रयत्न कर एक्झरसाइज.